पंचमुखी गौरा पार्वती मी शिवभक्त श्रावण गोंधळी तुमच्या पुढे शिव महाशिवरात्रीची कथा सादर करत आहे. तरी सगळ्या भक्तांनी चित्त देऊन मनातून ऐकण्याची कृपा करावी हे नम्र विनंती. अनिताला जाऊ पाहू गा आणि शिवभक्त जना आपण भोळ्या शंकर आले गा. अव्या शिवरात्री महिना अव्या शिवरात्री महिमा आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आपण सांगूया सगळ्याले गा भोले बाबा. आपण सांगूया सगळ्याले आणि केले समुद्र मंथन शंकरा तू नगा. आणि पहाडी वाहल्या देवा दिवस शिवरात्री ता तो छान. आणि हला हल विस अव्या हला हल विस पेल भोळ्या शंकरान गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकरान पेल भोळ्या शंकरान गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकर आहे ना पेल भोळ्या शंकर गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकर पेल भोळ्या शंकर गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकर पेल भोळ्या शंकर गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकर पेल भोळ्या शंकर गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकर पेल भोळ्या शंकर गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकर पेल भोळ्या शंकर गा भोले बाबा. पेल भोळ्या शंकर अनु व्यासती पुराणा मध्ये गा. आण पारदी दहादा एक राहे दुष्टचारी. आण होता पारदी अहो मासाचा तो हरी. आणि नित्य रोजी गा पक्ष पक्ष काय मारी गा. अवजयाची ते भावना अवजळ्याची ते भावना होती त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी होती त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी होती त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी होती त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी होती त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी होती त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी होती त्याच्या अंतरी गा भोले बाबा. होती त्याच्या अंतरी घेऊन खांदावरती पाते फासे गा. आण चाललेला दादा तो वनी मार्गान. आण वनात दादा तो आला तो चालू न गा. अहो पाऊ लागला जनवर पक्षु प्राणी. पाऊ लागला जनवर पक्ष प्राणी. दादा डोळे वटारून गा भोले बाबा. दादा डोळे वटारून दादा डोळे वटारून
बाबा दादा डोळे वटारून दादा डोळे वटारून गा बोले बाबा दादा डोळे वटारून दादा डोळे वटारून गा बोले बाबा दादा डोळे वटारून दादा डोळे वटारून गा बोले बाबा फक्त डोळे वटारून फक्त डोळे वटारून गा बोले बाबा फक्त डोळे वटारून डोळे वटारून गा बोले बाबा दिवस तो सोमवार अन पहाडी वाहल्या देवा औ होता बघता छान अन डोळे पाहे वटारून पारदी नित्ती त्याने मान अन दिवस दादा तो गेला तो बुडून गा औ व्याघ्र खाईन म्हणून झाडावरती व्याघ्र खाईन म्हणून झाडावरती तो बसला जाऊन गा भोले बाबा तो ओ बसला जाऊन तो बसला जाऊन गा भोले बाबा तो बसला जाऊन बसला जाऊन गा भोले बाबा तो बसला जाऊन तो बसला जाऊन गा भोले बाबा तो बसला जाऊन बसला जाऊन गा भोले बाबा तो बसला जाऊन तो बसला जाऊन गा भोले बाबा तो बसला जाऊन बसला जाऊन गा भोले बाबा तो बसला जाऊन तो बसला जाऊन गा भोले बाबा तो बसला जाऊन ठेवले पाफासे झाडा खाली गा अन ठेवले दादा औ पारद्यान घ्या ऐकून अन हातामध्ये धनुष्य तीर कामटा होता छान अन झाडावर पारदी तो बसला जाऊन गा औ विचार करता करता रात तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण तिथं गेली आणि गुण गा महादेवा तिथं गेली आणि गुण पंचमुखी गौरा पार्वती हर बोला आणि एक एक पान गा आण तोडे पारदी बेलाचे घ्यावे भक्त ऐकून आण त्या बेलाचे डाळ घ्या त्याच्या तोंडार होत्या येऊन आणि दिसतंय नाही सामोरचं गा देवा त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा देवा त्याच्या या डोळ्यान देवा त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा त्याच्या या डोळ्यान त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा देवा त्याच्या या डोळ्यान त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा त्याच्या या डोळ्यान त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा भक्त त्याच्या या डोळ्यान भक्त त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा भक्त त्याच्या या डोळ्यान भक्त त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा भक्त त्याच्या या डोळ्यान भक्त त्याच्या या डोळ्यान गा भोले बाबा भक्त त्याच्या या डोळ्यान
मनात तो बोलू लागला ओ आणि शब्द शंकराचे आओ बहु आनंदान आणि भेटू दे शिकार शंकरा आलो या वनात चालू न गाओ एथापन पिंड केली होती झाडाखाली देवा ब्रह्मया देवान गा बोले बाबा देवा ब्रह्मया देवान देवा ब्रह्मया देवान गा बोले बाबा देवा ब्रह्म देवान देवा ब्रह्मया देवान गा बोले बाबा ब्रह्मया देवान ब्रह्मया देवान गा बोले बाबा ब्रह्मया देवान देवा ब्रह्मया देवान गा बोले बाबा देवा ब्रह्म देवान देवा ब्रह्मया देवान गा बोले बाबा देवा ब्रह्म देवान देवा ब्रह्मया देवान गा बोले बाबा आणि एक एक पान गा अन पळे पहार द्याच्या हातान दादा पिंडेवर येऊन अन तेच शब्द मुखात त्याच्या शिव नाम तो घेईना अन शिवजी झाले त्याला अव तिथं भक्त प्रसन्न गा अव हरणी झाली पार्वता अव हरणी झाली पार्वता त्या वनात येऊन गा भोले बाबा त्या वनात येऊन त्या वनात येऊन गा भोले बाबा त्या वनात येऊन वनात येऊन गा भोले बाबा त्या वनात येऊन त्या वनात येऊन गा भोले बाबा त्या वनात येऊन त्या वनात येऊन गा भोले बाबा त्या वनात येऊन त्या वनात येऊन गा भोले बाबा त्या वनात येऊन वनात येऊन गा भोले बाबा दिसला कर पहरणाचा गा आणि खर कर दादा आओ त्याच पार द्याले आणि एकाला तीर मारी नत गा प्राण एकाचा मन घेतले आणि म्हणून विचार करून पारदी खालत दादा उतरले आणि तीर कामटा सोडून गा त्यानं फासेया मांडले गा एवढी मिरगा नि हरण त्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले त्याच्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले त्याच्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले त्याच्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले त्याच्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले त्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले त्याच्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले त्याच्या फाशात पडले गा भोले बाबा त्याच्या फाशात पडले पंचमुखी गौरा पार्वती हर बोला हर हर महादेव अन गेला पारदी खुशी न गा अन पारदी दादा गेला हरणा जवळ चालू न अन पकडले हरणाला औ खरखर पार द्यान आणि हरणी बोलू लागली द्यावे आम्हाला सोडून गा द्यावे द्यावे पारदे आम्हाला सोडून येतो लेकराला द्यावे द्यावे पारद्या आम्हाला सोडून येतो लेकराला पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून
पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून पारदा दुधया पाजून गा भोले बाबा पारदा दुधया पाजून को सांगू हरनी मला ओ अन नको सांगू मला ओ तू सछान पण अन सोडून दिली तुला जाईन तूच बापा परून अन नाही येईन नंतर गा कशी सांगू तुला खून गा हरनी बोले पारद्या लहाना येतो पारधा आहे मला हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण हाय शंकराची आण गा भोले बाबा हाय शंकराची आण अन ह्या भयाना वनामदी अन आलो हरनी ओ मी तशी कारिले अन शंकराची सेवा ओ होती बापा मले अन त्या शंकराच्या नावाखाली गा मी न शिकार व केले अन शंकरची आन तू सांगतली मले गा शंकराचे शब्द ऐकून पारद्यान देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले देवा सोडले हरनीले गा भोले बाबा देवा सोडले हरनीले बाते मिर्ग आणि हरनगा अन रूप दाखवले तिथं शिव पार्वतीन अन दर्शन दिले पारद्याला आनंदान अन शिवरात्रीचा तो दिवस होता छान गा अ छोटी मोठी कथा अव येडी मुकी कथा गावली श्रावण भक्तान गा भोले बाबा गावली श्रावण भक्तान गावली श्रावण भक्तान गा भोले बाबा गावली श्रावण भक्तान गावली श्रावण भक्तान गा भोले बाबा गावली श्रावण भक्तान गावली श्रावण भक्तान गा भोले बाबा गावली श्रावण भक्तान गावली श्रावण भक्तान गा भोले बाबा गावली श्रावण भक्तान गावली श्रावण भक्तान गा भोले बाबा गावली श्रावण भक्तान गावली श्रावण भक्तान गा भोले बाबा गावली श्रावण भक्तान गावली श्रावण भक्त